दंडवत प्रणाम सर्वज्ञ श्री चक्रधराय नमो नमः मी परमार्ग सेवक दिलीप चौधरी ही अभंगरूपी काव्य प्रसाद सेवेची काव्यरचना आपल्या समोर सादर करीत आहे आपणा सर्वांना विदित आहेच असनिधानीच्या साधकांना परमेश्वर साध्य करण्यासाठी चतुर्विध साधनाची सेवा करणे अभिप्रेत आहे स्थान प्रसाद वासनिक भिक्षुक या चार साधनामध्ये सेवा हा एक बलवत्तर विधी आहे कारण ही साधना भिक्षुक आणि वासनिक यांनाही अभिप्रेत आहे सदर काव्यामध्ये पाठाची प्रसाद सेवा या गद्यप्रसाद सेवेतील दोन्ही अवताराच्या संबंधित प्रसादाची महती वाखाणण्याचा प्रयत्न केला आहे खर तर प्रसादसेवा ही गद्यरूपातील आणि काव्यरूपातील इतरही सुंदर रचना उपलब्ध आहेतच त्यात मी अभंगरूपी प्रसाद सेवा हे काव्य करण्याचा अल्पमती प्रयत्न केला आहे तरी परमार्ग साधकांनी या प्रसाद सेवेच्या काव्याचेही स्वागत करावे अशी मी आपणास नम्र विनंती करीत आहे माझी ही अल्प शब्दसेवा परमेश्वराने पदरात घ्यावी ही साधनदात्याला नम्र विनंती करतो ही प्रसाद सेवा गात आहेत सुप्रसिद्ध गायिका सौ वैजू चांडवले चला तर मग ऐकूया पाठाची प्रसाद सेवा दंडवत प्रणाम नित्य नेमची करावा सेवावी प्रसाद सेवा आठवावी देवा भक्ती भक्ति साधनासी निक्षेपले शक्तिसि दयाघनानि अतिसायासकरा वे हलवार सेवावे मन पुष्प ील सारे विघ्न अविधि सार आवेः श्रेष्ठ प्रसाद आणिक विषयनिष्ठ स्वामी केशकलापास अनुलेपनाहि कापुस अनपोसलाची वस्त्रती सुतावाची अन रेशमाची आठ ले वरवे आसन चर्मते हि पावन सेवेत स्वामी जेया धातुमय वस्तुसम्बन्ध कृपा शक्तिचा अनुबन्ध दाताशी सुगन्ध प्रसन्नते च काष्टन देन् सम्बन्धा च दान दिले भक्तिचे साधन साधन दयाघना पाटा रोम चर्म विशिष्ठ धातु दात अनकाष्ठ पाशाणहि माया कृपे सांगड, पवित्र केले पदार्थ जड जीव जीवरा आवड रायासी पवित्र कापु सांत आंगी अन अनटोपर्यास स्मरावा बहिर्वास फुटाही स्वामींचा पडदनी पासवडी सुतावा पासोडाही दुटी ही आठवावी दुटी काची वस्त्र गदो ही कर्डखले दोन हि नमस्करावे वस्त्र गोगोचे ही त्रिवडी वस्त्र ती गौरवीची झाली वस्त्रते माहियाचे आणि द्राविड देसीचे तसे जोगनायकाचे आठवावे उत्तरी जानवे पविते दो हि देवा एकत्र माझे। पाठ जुन्या माचेयाचा नव्या हि मायाचा कापूस सुपवतीचा आठवा। जीवनकापुसः भक्तिनीची पिञ्जावा भेटावा प्रेमविसावा चरणी वस्त्रती रेशमाची दुटी बारा वाणाची मेघवर्णी माहियाची नमस्करावी सुंदर मेघवर्णी पागोटा सोने सणा फुटा शुभ्र फुटा नित्य नाठवा जग धरीटी दुटी, राम हि त्रिवडी, त्रिवडी सारणेरा फुटाची वस्त्रधारी गरुण निल दुटीची पवित्रता थोर, धागा धरावा स्मरणाचा संबंधित रेशमाचा नाश होई कर्माचा नित्य स्मरणी ता आली रोमात रमता मायापुर सेवेत विरह मज रोमा यावा या आठवता होई सोरठी कोमल रोमाची प्रसाद दुर्लभप्रसादरोमासे चवरी अन अनघोङ्गोपरे अपूर्व हसे चर्महि गेले सेवेसी साठी तसे पाटगादि सा प्रभुराया बोखारनते दाण्डि ओसाडी चर्माची पाखालही तैसीची धन्य झाली काकोचा करवताही पोहरा अन सागळही उपान्हो सकळही असे चर्माची हि देवा सम्बन्धासिपयोगीत्या चर्मासि दण्डवतया सर्वांसि असो मासा सम्बन्धधातुषी जया वाकी साखेया काबी अनपालमया पवित्रता आरती ताट जसा वाटे वाटी आरीसा पोफल फोडणा तसा धातु प्रसादची चढै पावन गङ्गाळ अन ताम् ताम्ब कलसहि दोन परम पवित्रे लोह जसे चौरङ्गा तसे राजमठ कवाडाचे प्रसादवत कवाडाचा काकोचा करवताचा च केशवाचा पवेचा असेवन्दनीय नमनपुनीत सम्बन्धा लोहाशी कवाडा हि लोहाशी केशवाचा, अगाध अशी हि महती धातुमय प्रसादाची दोही देवा सम्बन्धा गहनती सुवर्णधातुप्रसाद सम्बन्धा गेले स्वामी च भावास्पर्श परिसाचा जीवाला हि माझा पुर सेंद चमकती डबी असे गजदन्ती फणिः हस्तिदन्ती नित्य आठवा सुन्दरत्या हस्तिदन्ता संबंध दिला दयावन्ता कृपावन्ता, स्वामी स्वामीराया महती थोर प्रसादाची, नवही पवित्र नवहि धुनी होए अनिष्टाची लीला वन्दनीयते काष्टाचे, पात्रजसे जसे डोमे ग्राम राजमठीचुम्बरवटहि पवित्रा पवित्राहुनी पवित्राचा, खाम्बतो काष्टाचा, तसा नवा माचा माचली। काष्ट माची पाटाचे, राजमठ कवाडाचे प्रसाद काष्ट महाद्वाराचे, असे वन्दनीय कवाड भाणवसी तस्य त्रिपुरुष मठा केशवा प्रसादची, कवाड हि ते अन केशव पारवीचे, नेउर गावीचे काष्टाचेची दादरा फणी सगुण दोनही हि एमलर्जुन सेवावा निम्ब आवर्जुन बेला पुरीचा ीवना सिरसवणाचे पिम्पल सहित नवही नवहि काष्ट काष्ठवन्दनीय उपयोगी देवाचा निर्जीव प्रसादाचा, परिमी जीव नसे कामाचा इतुला हि पाषाण कराया जीवास उद्धराया संबंध दान देवराया दिले प्रसन्न तेने तिला मोतियाचा पाषाण छिन्नस्थली महाद्वाराचा, महाद्वारा पाषाण तो सोपानाचा, पवित्र जो भिन् अनभाडे भेदनाचा वन्दनीयपसे नित्यदिनी सम्बन्धि उम्बरवटराजमठीचा वन्दु आरोगणस्थानी पाषाणखाबहि ओटा गुढा प्रसन्नते घोडातो खडक खडकुलीचा, विशेष पवित्र विचार चीरा पाषाणास उखली सम्बन्धस पवित्राहुनी पवित्रास, नमन माझे असन्निधानी जीवा गेला सोडुनिया देवा माया कृपे चेवा अहारक्षणासि सर्वथा त्रिकाळासी मान्यही सर्वपुरुषासि लाभदेतसे सर्वासी दैवी प्रसादसेवा प्रसाद धर्मी ये सतर्कता ईश्वरी वाढे आर्तता विघ्नशान्ति दैवाची होई मदत, अविधीचा होई अन्त विधि कार्यरत प्रसादसे आठा आठाही भक्तासी, ज्ञानिया गुरुकुलासी उपकार निमित्तासी दंडवत चहु साधनांचा ठेवा, जडाचेतनाची सेवा घडावि मजदेवा निशीदिनी ी प्रसाद सेवा ने मे जेकरी असे तया हितकारी ठाई गेले सत्वला सर्वे सत्वलाभा सन्निधाने स्मरणदीपप्रकाशावे प्रसादसेव दण्डवत्प्रणाम